नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर ज्याचं नाव आहे टेक्निकली एक नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये। आजचा जो व्हिडिओ आहे अगदी कडक झालेला आहे, तुम्हाला मी थोडा वेळ दाखवतोच। तर व्हिडिओ चालू होण्याच्या आधी माझी तुम्हाला एक विनंती आहे की तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा, कारण की मी स्टेप बाय स्टेप सांगितलेलं आहे की तुम्ही अशा प्रकारचे व्हिडिओ ट्रेलर्स कसे बनवाल। म्हणून व्हिडिओ जराही न मिस करता शेवटपर्यंत नक्की बघा। आणि हावाला जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर तुम्ही या व्हिडिओला आताच लाईक करा, आणि आपल्या चॅनलवरती नवीन असेल पण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा। आणि साईडला जे तुम्हाला एक बेल आयकॉनचं बटन दिसते त्याला क्लिक करून ज्याची ते नोटिफिकेशन राहते ते ऑलवरती सेट करून टाका। त्याने काय होईल, मी जेव्हा पण आपला व्हिडिओ अपलोड करील त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळून जाईल। आणि सोबत तुम्हाला हा व्हिडिओ कसा आवडला ते कमेंट करून नक्की सांगा। तर चला आता मी तुम्हाला आपला डेमो व्हिडिओ दाखवतो आणि नेटवर्क आहे काइनमास्टर ॲपमध्ये। तर काइनमास्टर ॲपमध्ये आल्यानंतर प्लसवर करायचं आहे क्लिक, आणि तुमच्या उजव्या साईडला एक बॅगचा हवाला रेशो दिसत आहे, याला इथं सिलेक्ट करायचं आहे। सिलेक्ट झाल्याच्या नंतर तुम्हाला मीडियावरती क्लिक करायचं आहे आणि बॅकग्राऊंडमध्ये जाऊन काळ्या कलरचं बॅकग्राऊंड घ्यायचं आहे। जे आपण काळ्या कलरचं बॅकग्राऊंड घेतलेलं आहे याची ड्युरेशन आपल्याला 25 सेकंडपर्यंत करायची आहे, कारण की जे आपलं व्हिडिओ ट्रेलर्स असेल ते 25 सेकंडपर्यंत असेल। 25 सेकंडपर्यंत झाल्याच्या नंतर तुम्हाला एकदम चालू करायचं आहे आणि ऑडिओवरती क्लिक करून ज्या काय फोल्डरमध्ये तुमच्याकडे गाणे असेल त्या गाण्याला इथं ॲड करून घ्यायचं आहे। तर हे जे गाणं आहे याला मी इथं ॲड करून घेतो। ठीक आहे, गाणे ॲड झालेलं आहे। आता काय करतो, मी या गाण्याला प्ले करतो आणि जिथं जिथं बीट वाटली तिथं मार देतो। मार देण्यासाठी हे जे तुम्हाला शेंद्रा कलरची पट्टी दिसत आहे त्याला क्लिक करायचं आहे। ते पट्टी मग जांभळ्या कलरची होईल, आपण तिलाच मार्क म्हणतो। पण तुम्ही एवढं लक्षात ठेवा, मार्क पडल्यावर काय गाणं तुमच्यासाठी थांबणार नाही, ते गाणं पुढे पुढे प्लेच राहणार आहे। आपल्याला चालू गाण्यामध्ये मार्क द्यायचा। आता मग गाणं प्ले करतो आणि मार्क देतो। जशा पद्धतीने मी मार्क देतो तुम्ही पण तशा पद्धतीने मार्क द्या। ठीक आहे, असे का आपले मार्क झालेले आहेत। त्याच्यानंतर जे आपला एकदम पहिला मार्क आहे तिथं यायचं आहे। आल्याच्यानंतर त्याच्या खालचं जे काळं बॅकग्राऊंड आहे त्याला क्लिक करायचं आहे। तुमच्या उजव्या साईडला एक कैचीचं ऑप्शन दिसते, कैचीवरती क्लिक करायचं आहे आणि इथे तुम्हाला 2 नंबरला ट्रिम टू राईट ऑफ हेडचं एक ऑप्शन दिसते, तिथं क्लिक करून राईट करायचं आहे। त्याच्यानंतर तुम्हाला एकदम चालू राहायचं आहे, म्हणजे जे आपण काळ्या कलरचं बॅकग्राऊंड घेतलं होतं त्याच्यासमोर आल्याच्यानंतर लेअरवरती क्लिक करायचं आहे, मीडियावरती क्लिक करायचं आहे आणि डाउनलोडमध्ये जाऊन हे जे क्रिती नावाचे टेक्स्ट पेन जे आहे याची मी लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तुम्ही तिथून डाउनलोड करा। सुरुवातीला असं आडवं रोटेट करायचं आहे तिरपं, मग याच्या शेवटच्या पॉईंटला यायचं आहे एंडिंग पॉईंटला। आल्याच्यानंतर तुमच्या डाव्या साईडला एक चाबीचं ऑप्शन दिसते, चाबीवरती क्लिक करायचं आहे आणि याला असं इकडच्या साईडनं असं रोटेट करायचं आहे। त्याच्यानंतर बॅक यायचं आहे आणि तुमच्या उजव्या साईडला एक ओव्हरऑल ॲनिमेशन म्हणून नाव दिसते, तिथं क्लिक करायचं आहे। तुम्हाला याला फ्लोटिंगवरती ठेवायचं आहे। ठेवल्याच्या नंतर याची जे ड्युरेशन आहे आपलं काळा बॅकग्राऊंड जिथपर्यंत आहे तिथपर्यंत त्याची ड्युरेशन करून घ्यायची आहे। त्याच्यानंतर बॅक यायचं आहे आणि तुम्हाला ओव्हरऑल ॲनिमेशनच्या खाली एक आउट ॲनिमेशन नाव दिसते, तिथं क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला याला फेडमध्ये करायचं आहे। त्याच्यानंतर बॅक यायचं आहे। असं काय झाल्याच्यानंतर आपलं जे काळं बॅकग्राऊंड आहे त्याच्या एंडिंग पॉईंटला राहायचं आहे। त्याच्यानंतर तुम्हाला इथं लेअरवरती तुमच्या डाव्या साईडला एक सेटिंगवरती क्लिक करायचं आहे आणि एकदम खाली एडिटिंग नाव दिसते तिथं क्लिक करायचं आहे। इथं तुम्हाला डिफॉल्ट ड्युरेशन ऑफ फोटो क्लिप 0.5 वर ठेवायचं आहे आणि एकदम खाली तुम्हाला डिफॉल्ट पॅनल मोड फॉर फोटो क्लिप इथं फ्री स्क्रीनवर क्लिक करून राईट करायचं आहे। त्याच्यानंतर तुम्हाला मीडियावर क्लिक करायचं आहे। मीडियावर क्लिक झाल्यानंतर डाउनलोडमध्ये जाऊन जे काय तुमचे फोटो असतील त्या फोटोला इथं एका एकानं चांगल्या पद्धतीनं ॲड करून घ्यायचं आहे। ही जेवढी माझ्याकडे फोटो आहे मी तेवढ्या सर्व फोटोला इथे ॲड करून घेतो। तुम्ही पण तुमच्याकडे जेवढे फोटो असतील त्या सर्व फोटोला इथे ॲड करून घ्या। ठीक आहे, एवढी मी घेतलेली आहे। आता काय करायचं आहे, या फोटोला चेक करायचं आहे आपले जे फोटो आहेत ते चांगल्या प्रकारे स्क्रीनवर बसलेले आहेत की नाही। हे बघा, तुम्ही फोटो बघू शकता चांगल्या प्रकारे स्क्रीनवर बसलेला नाही। त्याला बसवण्यासाठी त्या फोटोवर क्लिक करायचं आहे। तुमच्या उजव्या साईडला 2 डब्बे दिसते तिथे क्लिक करायचं आहे आणि याला चांगल्या प्रकारे स्क्रीनवर बसवायचं आहे। बसवून झाल्याच्या नंतर तुम्हाला एक इक्वल टू साइनचे एक ऑप्शन दिसते तिथं क्लिक करून राईट करायचं आहे।
त्याच्यानंतर आणखीन आपले फोटो चेक करायचे आहे. हे वाला सुद्धा फोटो बघू शकता. त्याला क्लिक करायचा आहे, दोन डब्याला क्लिक करून स्क्रीनवर बसवायचा आहे आणि इजिकल टू साईनला क्लिक करून राईट करायचं आहे. आणखीन याला सुद्धा थोडंसं खाली घ्यावं लागतं आणि इजिकल टू साईनला क्लिक करून राईट. असं काय झाल्याच्या नंतर आपला जे हेवाला फोटो आहे याला क्लिक करायचा आहे. तुमच्या उजव्या साईडला एक क्लिप ग्राफिक म्हणून नाव दिसते, क्लिप ग्राफिकवरती क्लिक करायचं आहे. तुम्हाला दोन ग्राफिक डाउनलोड करतो की ठीक आहे. एकच नाव आहे ओव्हरऑल ॲनिमेशन 3 आणि दुसऱ्याचं नाव आहे ओव्हरऑल ॲनिमेशन 5. आधी ओव्हरऑल ॲनिमेशन 3 वर जायचं आहे आणि गेल्याच्या नंतर तुम्हाला इथं द्यायचं आहे नंबर 14. नंबर 14 दिल्याच्या नंतर राईट करायचं आहे. त्याच्या साईडवाल्या मार्कवर यायचं आहे आणि आपल्या साईडवाल्या फोटोला क्लिक करायचं आहे. याची ड्युरेशन आपल्या साईडवाल्या मार्कपर्यंत करून घ्यायची आहे. झाल्याच्या नंतर आपल्या जे नवीनवाला फोटो आहे त्याला क्लिक करायचा आहे. क्लिप ग्राफिकवरती क्लिक करायचं आहे. तुम्हाला जायचं आहे ओव्हरऑल ॲनिमेशन 5 मध्ये आणि तुम्हाला इथं 14 नंबर द्यायचा आहे आणि याची जी ड्युरेशन आहे आपल्या साईडच्या मार्क जिथपर्यंत याची ड्युरेशन करून घ्यायची आहे. पुन्हा साईडवाल्या फोटोला क्लिक करायचा आहे. क्लिप ग्राफिकवरती क्लिक करायचं आहे. ओव्हरऑल ॲनिमेशन 3 मध्ये जाऊन तुम्हाला इथं 14 नंबरची ॲनिमेशन द्यायची आहे. पुन्हा फोटोला क्लिक करून याची ड्युरेशन आपल्या साईडच्या मार्क जिथपर्यंत करायची आहे. नवीनवाल्या फोटोला क्लिक करायचा आहे. क्लिप ग्राफिकवरती क्लिक करायचं आहे. ओव्हरऑल ॲनिमेशन 5 मध्ये जाऊन तुम्हाला इथं वापस 14 नंबरची ॲनिमेशन द्यायची आहे. पुन्हा त्या फोटोला क्लिक करून याची ड्युरेशन आपल्या साईडचा मार्क जिथपर्यंत करायची आहे. नवीनवाल्या फोटोला क्लिक करायचा आहे. क्लिप ग्राफिकवरती क्लिक करायचं आहे. ओव्हरऑल ॲनिमेशन 3 मध्ये जाऊन तुम्हाला इथं 14 नंबर द्यायचा आहे. पुन्हा फोटोवरती क्लिक करून याची ड्युरेशन आपल्या साईडवाल्या मार्कपर्यंत करायची आहे. नवीनवाल्या फोटोला क्लिक करायचा आहे. क्लिप ग्राफिकवरती क्लिक करायचं आहे. ओव्हरऑल ॲनिमेशन कितीमध्ये जायचं आहे तुम्हाला 5 मध्ये जाऊन तुम्हाला इथं 14 नंबर द्यायचा आहे. दिल्याच्या नंतर फोटोला क्लिक करून याची ड्युरेशन साईडवाल्या मार्कपर्यंत करायची आहे. नवीनवाल्या फोटोला क्लिक करायचा आहे. क्लिप ग्राफिकवरती क्लिक करायचं आहे. ओव्हरऑल ॲनिमेशन 3 मध्ये जाऊन तुम्हाला इथं 14 नंबर द्यायची आहे. पुन्हा फोटोला क्लिक करून याची ड्युरेशन आपल्या साईडच्या मार्क जिथपर्यंत करायची आहे. नवीनवाल्या फोटोला क्लिक करायचा आहे. क्लिप ग्राफिकवरती क्लिक करायचं आहे. ओव्हरऑल ॲनिमेशन 5 मध्ये जाऊन तुम्हाला इथं 14 नंबर द्यायची आहे. पुन्हा फोटोला क्लिक करून याची ड्युरेशन आपल्या साईडवाल्या मार्कपर्यंत करून घ्यायची आहे. झाल्याच्या नंतर आपल्या नवीनवाल्या फोटोला क्लिक करायचा आहे. क्लिप ग्राफिकवरती क्लिक करायचं आहे. ओव्हरऑल ॲनिमेशन 3 मध्ये जाऊन तुम्हाला इथे 14 नंबर द्यायची आहे. पुन्हा फोटोला क्लिक करून याची ड्युरेशन साईडवाल्या मार्कपर्यंत करायची आहे. नवीनवाल्या फोटोला क्लिक करायचा आहे. क्लिप ग्राफिकवरती क्लिक करायचं आहे. ओव्हरऑल ॲनिमेशन 5 मध्ये जाऊन तुम्हाला इथे 14 नंबर द्यायची आहे. पुन्हा फोटोला क्लिक करून साईडवाल्या मार्कपर्यंत ड्युरेशन करून घ्यायची. नवीनवाल्या फोटोला क्लिक करायचं. क्लिप ग्राफिकवरती क्लिक करायचं आहे. ओव्हरऑल ॲनिमेशन 3 मध्ये जाऊन तुम्हाला इथे 14 नंबर द्यायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही देऊन टाका ओव्हरऑल ॲनिमेशन 5 आणि ओव्हरऑल ॲनिमेशन 3 14 नंबर ट्रान्झॅक्शन एकानंतर एक. ठीक आहे. तर मी इथं सगळ्याला देऊन टाकतो. झाल्याच्या नंतर आपली पुढची प्रोसेस मी पुढे इथे स्टार्ट करतो. तर मी इथं सगळ्याला दिलेलं आहे आणि जे मार्क आहे त्याच्या साईडचे हेवाले जे फोटो आहे याला इथं डिलीट करून टाकायचं आहे, कारण की हे फोटो उरलेले आहेत. ठीक आहे. याला मी इथं डिलीट करतो. फोटो डिलीट झाल्याच्या नंतर आता तुम्हाला काय करायचं आहे, आपला जे एकदम पहिला फोटो कुठून चालू होते इथून चालू होते इथं यायचं आहे. आल्याच्या नंतर लेअरवर क्लिक करायचं आहे. मीडियावर क्लिक करायचं आहे आणि डाउनलोडमध्ये जाऊन जी आपण क्रिती नावाची टेक्स्ट PNG घेतली होती त्या PNGला इथं वापस घ्यायचं आहे. लहान करून तुमच्या उजव्या साईडच्या कोणत्या चांगल्या प्रकारे लावायचं आहे आणि याची जी ड्युरेशन आहे ती व्हिडिओच्या शेवटपर्यंत करून घ्यायची आहे. असं काय झाल्याच्यानंतर आता तुम्हाला एकदम चालू राहायचं आहे, म्हणजे जे आपण काळ्या कलरचं बॅकग्राऊंड घेतलं होतं त्याच्यासमोर आल्याच्यानंतर लेअरवर क्लिक करायचं आहे. मीडियावर क्लिक करायचं आहे आणि डाउनलोडमध्ये जाऊन तुम्हाला हे जे एक इफेक्ट आहे याची मी लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तुम्ही तिथून डाउनलोड करा. इफेक्ट हे बघा. ठीक आहे. याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. त्याला चांगल्या प्रकारे पूर्ण स्क्रीनवर करायचं आहे. तुमच्या उजव्या साईडला स्क्रोल डाऊन करून ब्लेंडिंगवरती क्लिक करून स्क्रीनमध्ये करायचं आहे. त्याच्यानंतर राईट करायचं आहे आणि जे आपलं काळं बॅकग्राऊंड आहे, काळं बॅकग्राऊंड आपलं इथपर्यंत आहे. इथपर्यंत त्याची ड्युरेशन ठेवायची आहे. मग इफेक्टला क्लिक करून कैचीवर क्लिक करून ट्रिम टॉप प्लेट करून घ्यायचं आहे. मग तुम्हाला इथंच थांबायचं आहे. लेअरवर क्लिक करायचं आहे. मीडियावर क्लिक करायचं आहे आणि डाउनलोडवर जाऊन हेवाला जे आणखीन एक इफेक्ट आहे याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तुम्ही तिथून डाउनलोड करा. याला चांगल्या प्रकारे पूर्ण स्क्रीनवर करायचं आहे. झाल्याच्यानंतर तुमच्या उजव्या साईडला एकदम खाली स्क्रोल डाऊन करून ब्लेंडिंगवरती क्लिक करून स्क्रीनमध्ये करायचं आहे. त्याच्यानंतर राईट करायचं आहे. तर असं काय झाल्यानंतर झालेला आहे व्हिडिओ. तुम्ही व्हिडिओमध्ये बघला होता अगदी तसा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल पण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा आणि साईडला जे तुम्हाला एक बेल आयकनचं बटन दिसते त्याला क्लिक करून ज्याची ते नोटिफिकेशन राहते ते ऑलवरती सेट करून टाका. तर चला आता भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये.